बाप्पा तुझ्या नावाचे गाणे लागले, बाप्पा तुझ्या नावाचे गाणे लागले, बाप्पा तुझ्या नावाचे गाणे लागले. रूपा तुला दिसू लागला, रूपा तुला दिसू लागला, बाप्पा तुझ्या नावाचे गणपती बाप्पा
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. रूप तुझा दिसू लागला, तुझा रूप तुझा दिसू लागला, तुझ्या नावाचं याद लागलं, तुझ्या नावाचं याद लागलं, तुझ्या नावाचं याद लागलं. सुंदर
पडावी जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती दुर्गा दुर्गा वर्ता विनाशी दुर्गे दुर्गे प्रेम गोपालनाथी दुर्गा दुर्गा वर्ता विनाशी दुर्गे दुर्गे प्रेम गोपालनाथी आरती प्रेमाने तुझला ओवाळी नवारे आरती प्रेमाने तुझला ओवाळी नवारे रत्नाकाच्या फळात गौरी कुमरा चंदनाची मुठी कुंकुमे करा जमुन शोभनो करा पुरे चरणी घालया जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती दुर्गा वर्ता विनाशी दुर्गे दुर्गे प्रेम गोपालनाथी दुर्गा वर्ता विनाशी दुर्गे दुर्गे प्रेम गोपालनाथी आरती प्रेमाने तुझला ओवाळी नवारे आरती प्रेमाने तुझला ओवाळी नवारे परिवार वंदना सहजोजवंत कुंभदेवेना रामाचा वंताई चरणा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे चिरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती दुर्गा वर्ता विनाशी दुर्गे दुर्गे प्रेम गोपालनाथी दुर्गा वर्ता विनाशी दुर्गे दुर्गे प्रेम गोपालनाथी आरती प्रेमाने तुझला ओवाळी नवारे आरती प्रेमाने तुझला ओवाळी नवारे आनंद पूजन हरे वाणी त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या जगत् त्वमेव त्वमेव सर्वं मम देवे कायेन वाचा मनसेन्द्रियेण पूजा करावा प्रभुरितमावा करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि हरिओं केशव रामनारायण विष्णु मोर्या वासुदेव विष्णु मधो गोपिका वल्लभो शान्तिदायकं रामचन्द्र हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण हरे
फ्लॅश दाखवते जरा. आता ना काढलंच तू, आता काढून काढ. मित्रांनो, नारायण मंदिर वाल्यांचं भजन संपला आणि त्यानंतर मग जेव्हा त्यांची आरती संपली त्यानंतर माझी बॅटरी पण पूर्ण लो झालेली आणि मग मी मोबाईल म्हणजे माझं कॅमेरा चार्जिंगला लावलं आहे आणि मी त्यांच्यासोबतच भजनात गेलं आहे. तर भजनातनं इल्यानंतर मी परत मग चार्जिंग म्हणजे काढलं आहे आणि त्यानंतर मग म्हटलं आता शूट करून सांगूया तुमचा. तर किती आरडतं आतमध्ये फनी गेम्स चालू आहेत हॉलमध्ये, त्याच्यामुळे त्यांची जरा आरडाओरड चालू आहे. ते काहीतरी कसलं गेम आहे तो? पैठणीचा गेम. कुठलं शेफ्टी काय शेफ्टी काढतात ना काहीतरी? मोदक. गणपतीचं चित्र काढले आहे एका फळ्यावर आणि त्याच्यावर मोदक काढूचो हातात त्याच्या. तर तो गेम चालू आहे आतमध्ये. आणि त्यानंतर मग मी आज दिवसभर पूर्ण शूट केलं ना, त्यामुळे बॅटरी पूर्ण लो झालेली. मग मी चार्जिंगला लावली आणि भजनात गेलं आहे. सगळे माझे मित्र होते त्याच्यामुळे मी त्यांच्यासोबत भजनात गेलं आहे. तर फुगडे कसे घालतात ते पण तुमका मी दाखवतले माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर. तर तुम्ही ते नक्की बघा. जर तुमका आवडले तर लाईक करा, ते शेअर करा, लोकांपर्यंत पोचवा ते. आणि जर आपल्या चॅनलला कोण नवीन असतात तर त्याने सबस्क्राईब करा आणि बाकीच्यांनी इतर जे सबस्क्राईबर आहेत त्यांनी लाईक करा. बस. बाकी उद्या 7वं दिवस. तर उद्या आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय. वहिनी रागवली. मी नावते मी त्याच्यामुळे मला काय माहिती नाही. काका काढतात काका, तुम्ही काढता नाही? तुम्ही उठलास म्हणून आमका वाटलं तुम्ही काढतास की मोदक. आपल्याकडे पार्टिसिपेंट जास्त झालेले आहेत, भरपूर लोक आहेत, सगळ्यांना मजा यायला पाहिजे. आणि आता वाजले 11:30. तर असं आमचं मत आहे की 12 वाजेपर्यंत आपण हा गेम खेळूया आणि हा गेम सगळ्यांचा पूर्ण करूया. मग उद्या हा मुलांनी पण खेळा. उद्या आपण 9 वाजता 9:30 वाजता जमूया, लवकर जेवून आणि मग सुरू करूया. जेवण घेऊन लवकर यायचं. येताना फक्त एंट्री फी घेऊन येऊ सांग. चालेल? ओके, चला कंटिन्यू करा. सर्वांना चालेल ना? एंट्री फी 100 रुपये. सर्वांना चालेल ना? आधी ऐक. सर्वांनी सगळं तिकडचं आवरायचं, सगळ्यांनी. तुम्ही पण शुक्रवारी करूया. तसं नाही, पण तुम्ही पण आम्ही काय खेळायला पाहिजे ना. मग सगळ्यांनी तुम्ही पण आवरायचं, सगळ्यांनी आणि मग आपण खेळायचं. शुक्रवारी करूया काय? सकाळी करा ना 8 वाजता. सकाळी 8 वाजता करा. शुक्रवारी का माहितीये? कारण आपण ते बाहेर जेवण करू घेतलेत ना, मग सकाळी टाइम असतो चला चला पुढचा मेंबर सुरू करा. आता कोण करता?
तसं पण चालेल. समर्थ करते ना उद्या पण टाइमपास होईल ना थोडा. परवा पण सकाळी चालू आहे. भरपूर गेम आहे. कोण करणार आहे मला? मी करते समर्थ साहेबांची गाईड आहे. हम्म. अगं नाही